नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर उद्या आहे आपला लास्ट सेकंड पेपर. त्याच्यानंतर एक दिवसांनी PPSचा आणि मग हॉस्टेलची लास्ट तारीख, हॉस्टेलचा लास्ट दिवस. तर ऋत्या, what do you feel about our hostel memories and things? लई बरं वाटतंय. आम्ही हॉस्टेलमध्ये इतकं सोबत टाइम स्पेंड केला. आता आणखी 4 रात्र राहिले आमच्यासाठी. त्यात आम्ही काहीतरी करू दांगडू. 4 nights 4 रात्रांनंतर पैकी आम्ही एखादी रात्री करू काही मोठा दांगडू. ते तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू आणखी. आणि कालच्या रात्रीबद्दल काय म्हणणं आहे का? कालची रात्र इतकी क्रेझी म्हणजे मस्त असं वाटलंच नाही की लय मस्ती घातली. म्हणजे असं दरवेळेस मस्ती घातल्यावर अंग बिंग दुखतं, म्हणजे असं दुखत नाही बट असं वाटतं की काहीतरी केलं. पण कालचं असं होतं की एकदम काल फक्त गप्पा गोष्टी तिथं एका रूमात बसून 112 मध्ये बसून काय झालं काय नाही, वर्षभरात काय केलं काय नाही केलं आम्ही, आणि सर्व द मेन थिंग ऑफ आवर ब्लॉग. श्यामेची एक गाण मारली, काय नसतानाच मारली. ते तर फिक्सर राहतंय शाळेची. म्हणजे काही नव्हतंच तरी मारली. आता कसं मारली काय सांगतो. मजा आली कालची. बघू आता 4 nights आर रिमेनिंग स्टील. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवू आम्ही काय करतो आम्ही ते. आणि आता जुने व्हिडिओ बघू पण वाटते ना, मला असं वाटायला की ते बघितले का असं वाटतं की आता संपणार आहे. आणि त्याच्यानंतर आता फ्लॅट्सला शिफ्ट टू जाऊ द्या पुढं कंटिन्यू बघा. द थिंग इज जाऊ दे हिंदी बोलतो. गोष्ट अशी झाली की मला काहीच करू वाटे ना, जुने व्हिडिओज बघू वाटे ना, काय बोर वाटेल म्हणजे असं सोडणारे म्हणून काय समजत नाही. म्हणजे लास्ट टाइम हॉस्टेल सोडलं होतं तर मी लय असं सरप्राईजमध्ये सोडलं होतं की सगळे लेक्चर्सला गेले ते, आणि मग मी डायरेक्ट बॅग भरेल होती आणि मी डायरेक्ट गायब झालो. कोणाला सांगितलं नव्हतं की मी जाणार आहे. माझ्या रूममेट्सला सुद्धा माहिती नव्हतं की मी आज जाणार आहे. मी सकाळी उठलो, बॅग बिग भरली आणि आलो. मग त्याच्यानंतर सांगितलं ना कोणाला. पण यावेळेस काय माहिती